तू तेरी नकल करते? देऊन दे बेटा ताईला, ताईला दे. शरू डान्स कशी करते? कशी कशी अशी अशी करते डान्स. बाय कशी करते? बाय बाय. शरू बाय कर. बाय शरू यू बाय बाय कर. बाय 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 बाय. बाय म्हणते तर दाराकडे बघते. बाय पादे पा. हा टाळी वाजव. टाळी टाळी वाजव. टाळी येशर बा. टाळी वाजव. टाळी वाजव. अरे वा. टाळी वाजव. वाजव. म्हण दादा. म्हण दादा. दादा जोरात म्हण दादा. बोलते बोलते ती बोलते दादा. दादा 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 दादा. होय निशा, ऐकली का? तिचा आवाज रेकॉर्ड कर. आवाज दादा बोल. दादा जोरात बोल. जोरात दादा. दादा जोरात बोल ना. जोरात बोल. ते एक्सप्रेशन असते. ए शरू दादा. दादा दादा बोल. दादा. शरू फुरफुर कशी करते रे? फुरफुर कशी करते? फुर कशी करते? तिकडे दादा. मम्मा बोल ना शरू. मम्मा बोल ना. मम्मा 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 बोल. मम्मा. ए पिल्लू मम्मा बोल ना. दी कुठे? दी दी कुठे? हो कुठे दी? दी दादा. कुठे चालली? दादा. दादा दादा. ओरडते कशी शरू? ओरडते कशी? कशी ओरडते कशी? ए शरू कशी ओरडते? शरू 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 कशी ओरडते? ओरड ओरड. कशी ओरडते? निशा तू खाल्ला का? नाश्ता केला? दादा. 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 दादा बोल बेटा. दादा. मम्मा. मम्मा. मम्मा बोल. मम्मा. मम्मा. शरू ओरड ओरड. कशी करते? ओरड. ओरड दाखव. ओरडते कशी रे? मम्मा. शर्मा ऐकत नाही. कशी ओरडते? कशी ओरडते? दादा. दादा बोल. दादा दादा
जम्प कसा मारतो तू? कसं जम्प मारतो? तिथून नाही तिथे जम्प मार. हात पाय लंब होतील ना. झाली का खोकी परत तुला पण? तिथून पडशील बाबा तू. ऐकत जा. सोया ए सोया तू ऐकत नाही हा. दादा दादा म्हण ना. दादा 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 फोटो काढ दादा आणि दीदीचा. अरे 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 काय चाललंय? दादा काय करते दादा? दादा तो तिला असा उचलायला बघतो तो. बापरे हम्म. पडेल ना तिला पडेल. दादा दादा दादा